नमस्कार, मी स्वामिनी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरामध्ये अतिशय सुंदर दिवाळीसाठी फेस्टिव्ह कॉर्नर कसा तयार करायचा। तर माझ्या लिव्हिंग रूम मध्ये असा हा कॉर्नर आहे। तुम्ही लिव्हिंग रूम मेकओव्हर मध्ये हा कॉर्नर बघितलाच असेल। याच कॉर्नरला मी थोडंसं जास्त डेकोरेट करून हा दिवाळीसाठी फेस्टिव्ह कॉर्नर तयार करणार आहे। सगळ्यात पहिल्यांदा इथे मी सतरंज वापरून अशी सेठी तयार केली आहे आणि ह्याच्यावरती प्लेन व्हाईट कलरचं बेडशीट घालणार आहे। या प्लेन व्हाईट बेडशीट वरती मी छान फेस्टिव्ह अशी ही ओढणी वापरणार आहे। थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी ही ओढणी बेडशीट वरती घालतीये आणि त्यानंतर या कुशन्स ठेवून घेतेय। त्यानंतर सेठीच्या बाजूला हे स्टूल ठेवून घेतलंय आणि ही जी ओढणी आहे तीच मी कंटिन्यू करते आणि ती त्या स्टूलावरती प्लेस केली आहे। लिव्हिंग रूम मध्ये पाम ट्री आहे, सो ते ठेवण्यासाठी अशी मी आधी एक डिश घेतली आहे। तर आता या सुंदर अशा झुरमुळ्या वापरून मी संपूर्ण भिंतीला या हँग करणार आहे आणि त्याच्या मध्ये मध्ये हे फेरी लाईट सोडणार आहे। पाम ट्री मध्ये सुद्धा हे फेरी लाईट्स मी सोडतीये। सो पूर्ण हे डेकोरेट झाल्यानंतर इतकं सुंदर दिसत होतं। स्टूलच्या बाजूला मी अशा अजून काही माळा लावल्या आणि त्यानंतर या ज्या बॅटरी कॅन्डल्स आहेत त्या मी एक एक करून ही जी डिश आहे त्या डिश मध्ये ठेवणार आहे। अशा प्रकारच्या डिश मध्ये आपण जेव्हा अशा कॅन्डल्स ठेवतो तेव्हा तो लाईट अतिशय छान पद्धतीने रिफ्लेक्ट होतो। तुम्ही बघू शकता त्या पॉट वरती सुद्धा त्याचे रिफ्लेक्शन पडतंय। त्यानंतर पाम ट्रीच्या बाजूला मी ही अजून एक माळ अशी रोल केली आणि त्या स्टूलाच्या समोर सुद्धा मी अशा एक एक कॅन्डल्स ठेवल्या। सो हा फेस्टिव्ह कॉर्नर अजून डेकोरेट करण्यासाठी मी तुम्हाला आज दोन पद्धती दाखवणार आहे। सगळ्यात पहिल्यांदा माझ्याकडे हा असा बॅकड्रॉप होता, आर्टिफिशियल ग्रासचा हा बॅकड्रॉप आहे आणि तो मी आधी ठेवून घेतला आणि त्याच्यावरती आत्तापर्यंत मी जे जे दिवाळीसाठी छान दिवे पेंट केले होते ज्याचे व्हिडिओज तुम्ही आत्तापर्यंत बघितलेच असतील, जर बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा चॅनलवरती जाऊन नक्की सगळे व्हिडिओज चेक करा। सो अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा दिवाळीसाठी छान DIYs तयार केले असतील किंवा छान दिवे पेंट केले असतील तर कुठल्याही बॅकड्रॉपवरती हे दिवे तुम्ही असे छान प्लेस करू शकता आणि तुमचा जो फेस्टिव्ह कॉर्नर आहे तो तुम्ही डेकोरेट करू शकता। त्याचप्रमाणे माझ्याकडे अशा सुंदर बरण्या आहेत त्या मी त्याच्यामध्ये ठेवतेय। त्या बरण्यांचं जे लीड आहे ते मी बरोबर उलटं केलं आणि त्याच्यावरती एक एक करून या कॅन्डल्स ठेवल्या। सो या कॅन्डल्स अशा पद्धतीने दिसत होत्या। आणि अजून एक दुसरी पद्धत म्हणजे थोडासा क्लासी लुक तुम्हाला तुमच्या कॉर्नरला द्यायचा असेल तर आता मी दाखवलेल्या या ज्या बरण्या आहेत त्या फक्त 3च बरण्या मी या सेठीवरती ठेवणार आहे आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे त्याचं जे लीड आहे ते मी उलटं करून ठेवलंय आणि त्याच्यावरती एक एक करून या कॅन्डल्स ठेवल्या। सो फक्त या 3च गोष्टी वापरून सुद्धा तुम्ही बघू शकता की अतिशय क्लासी लुक याला लगेचच येणार आहे आणि फायनली आपला दिवाळीसाठी हा फेस्टिव्ह कॉर्नर तयार झालेला आहे। ही आयडिया जर तुम्ही रिक्रिएट केलीत तर इंस्टाग्रामवरती मला फोटो पाठवायला विसरू नका। माझं इंस्टाग्रामचं हँडल @संगीतमय_स्वामिनी, मला नक्की टॅग करा आणि मला तुमचे रिक्रिएशन्स बघायला नक्की आवडतील। आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल। व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। टिल देन, बाय बाय।